एव्हरीवन, पहिल्या लेक्चरमध्ये आपण बघितले होते डायरेक्ट प्रपोर्शन अँड इनव्हर्स प्रपोर्शन. तर डायरेक्ट प्रपोर्शनमध्ये बघितले होते की आपण डायरेक्ट प्रपोर्शन कशाला म्हणायचे आणि कशा पद्धतीने लिहायचे. त्याच्यावर 2 एक्झाम्पल घेतले होते. मग प्रॅक्टिस सेट 37चे 2 एक्झाम्पल झालेले होते. आता आपण 3rd, 4th अँड 5th बघणार आहोत. तर आपला प्रश्न काय आहे? 3rd, for 9 cows, 13 kg, 500 gram of food supplement are required every day. In the same proportion, how much will be needed for 12 cows? तर 13 किलोग्राम 500 ग्राम फूड 9 गायींना लागतो. तर रोज 13 किलोग्राम 500 ग्राम फूड 9 गायींना लागतो. फूड म्हणजे अन्न लागतो. तर इन द सेम प्रपोर्शन हाऊ मच विल बी नीडेड फॉर 12 काउज. तर 12 गायींसाठी किती किलोग्राम फूड सप्लिमेंट लागेल? तर ते काढण्यासाठी काय करू आपण? डायरेक्ट प्रपोर्शनचा वापर. तर आन्सर आहे पहिल्यांदा आपल्याला गिवन काय दिलं आहे? गिवन 9 काउज साठी किती लागतो? 13 kg 500 ग्राम ऑफ फूड सप्लिमेंट. तर 12 काउज साठी हाऊ मच? लेट अस सपोज आपण मानू की फॉर 12 cows of food required X. 12 cows साठी काय म्हणू आपण? X दिलेले नाही आहे म्हणून. तर नंतर 9 गायींना लागतो 13 किलोग्राम 500 ग्राम. तर त्याला कसे लिहितो आपण? 13.5 डेसिमल मध्ये इज इक्वल टू 12 काउज साठी किती लागतो? X दिलेला नाही म्हणून आपण X म्हणू. तर याचं काय करू? क्रॉस मल्टिप्लिकेशन. 9x इज इक्वल टू 12 इंटू 13.5. तर याची आन्सर किती येतं? 12 इंटू 13.5. 9x इज इक्वल टू 162. तर 162 डिवाइड बाय 9. x इज इक्वल टू डिवाइड करून बघा. 162 डिवाइड बाय 9. 9 1 जा 9. 9 1 जा 9. तर 16 मायनस 9 किती? 7. 72. 9 8 72. 0. आन्सर काय मिळाली? 18. तर आपली फायनल आन्सर काय आहे? For 12 cows 18 kg of food supplement are required. Supplement are required in every day. तर 12 काउज साठी किती लागलं? प्रत्येक दिवशी
18 किलोग्राम फूड सप्लिमेंट लागणार. The cost of 12 quintals of soybean is 36,000 rupees. How much will 8 quintals cost? म्हणजे 12 क्विंटल सोयाबीनला 36,000 रुपये पडतात, तर 8 क्विंटल सोयाबीनला किती रुपये पडतील? गिवन the cost of 12 quintal of soybean is 36,000. तर let us suppose the cost of 8 quintal soybean 8 quintal soybean require सोयाबीन X म्हणू, X रुपीज. तर आपण लिहितो कसे? रेशिओमध्ये लिहितो. तर 12/36,000. 12 क्विंटलला 36,000 रुपये पडतात, तर 36,000 पडतात. तर 8 क्विंटलसाठी आपण एक्स मानलो. याचं काय होईल? क्रॉस मल्टिप्लिकेशन. 12x इज इक्वल टू 36,000 इंटू 8. 12x इज इक्वल टू 36,000 इंटू 8. किती? 800. 8 सकम 48. 8 4. 8 1 8, 8 2 16, 8 3 24, 25 26 27 28. तर किती आन्सर मिळाली आपल्याला? 2,88,000. 12x इज इक्वल टू 2,88,000. एक्सची व्हॅल्यू काढायची आहे, तर 288,000 डिवाइड बाय 12. x इज इक्वल टू 2,88,000 डिवाइड बाय 12. 12 1 12, 12 2 24. 12 1 12, 12 2 24. 8 मधून 4 गेले 4. 12 1 12, 12 2 24, 12 3 36, 12 48. पूर्ण भाग गेला 0, उरलेले 0. आन्सर काय मिळाले? 24,000. तर फायनल आन्सर काय लिहू आपण? the cost of 8 quintal of soybean 8 quintal soybean 24,000 rupees. नेक्स्ट आहे आपला 2 mobiles cost 16,000 rupees. How much money will be required to buy 13 such mobile? 2 मोबाईलची किंमत 16,000 रुपये आहे. तर 13 मोबाईल खरेदी केले तर एकूण किती रुपये आपल्याला द्यावे लागतील? तर गिवन काय आहे? पहिल्यांदा गिवन लिहू आपण.
टू मोबाईलसाठी काय, टू मोबाईल्स 16,000 रुपयाला पडतात, 16,000ला पडतात. तर 13 मोबाईल किती रुपयाला पडतील? तर त्याच्यासाठी आपण काय म्हणतो, लेट सपोज 13 mobiles cost X rupees. तर 2 मोबाईल 16,000 रुपयाला पडले, तर 13 मोबाईल्स किती रुपयाला पडतील? याचं काय करू, क्रॉस मल्टिप्लिकेशन. 2x = 13 × 16,000. याचा करा गुणाकार. किती येतो, 2x = 13 × 16. याचा येतो आन्सर 2,08,000. तर x = 28,000 / 2. x = 10,4,0,0. बेदाय 20, बेचाव 8 आणि हे 0,0. तर आपल्याला फायनल आन्सर काय मिळाली, 1,04,000 किंवा 10,04,000. तर फायनल आन्सर काय लिहितो, the cost of two mobiles is 10,04,000 rupees. थँक यू. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा.